नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून नवीन भरती आणली आहे मित्रांनो, लेटेस्ट भरती आणली मित्रांनो. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. चॅनलचं नाव दररोज नवीन असल्यामुळे मित्रांनो, तुम्हाला एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरतीची माहिती देत असतो मित्रांनो. तर आज सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला 5 व्हिडिओ आणले मित्रांनो. काल सुद्धा तुम्हाला 3 व्हिडिओ आणले मित्रांनो, आणि परत सुद्धा तुम्हाला मित्रांनो मी 5 व्हिडिओ आणले. ते जो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती बघू शकता, आणि त्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकता. अर्ज दाखल केला तेव्हा तुम्हाला नोकरी मिळेल. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये अर्ज दाखल करा. हे मत मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला नोकरी मिळेल. आणि मित्रांनो, दररोज नवीन हा चॅनल आहे, तो खास करून तुमच्यासाठी ओपन केला आहे, नवीन ओपन केला आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो सर्वजण ह्यामध्ये या चॅनल सबस्क्राईब करताय, बेल आयकॉन दाबताय. आणि मित्रांनो, त्यांना नोटिफिकेशन मिळते मित्रांनो, आम्ही दररोज नवीन जे व्हिडिओ टाकतो त्याची त्यांना नोटिफिकेशन मिळते मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो ते नोटिफिकेशन बघताय आणि त्यामध्ये अर्ज दाखल करता मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघताय. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन भरतीची नोटिफिकेशन मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला जर नोटिफिकेशन मिळाले मित्रांनो, अपडेट जर तुम्हाला मिळाले, तुम्ही ते बघू शकाल आणि त्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा नोकरी मिळेल. तर मित्रांनो, एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती असतो. आज चॅनल खास करून नवीन ओपन केलं आहे, खास करून तरुण वर्गासाठी ओपन केलं आहे, कारण त्यांना भरतीची माहिती मिळावी म्हणून. तर बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली ही सुद्धा खूप मोठी भरती निघाली, लेटेस्ट भरती निघाली. त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणखी तुम्हाला मित्रांनो मी 4 व्हिडिओ दिले, ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर चॅनल जाऊन बघा. तुम्हाला एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती असतो. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा. आणि हा जो व्हिडिओ मित्रांनो, ही खूप मोठी भरती निघाली, लेटेस्ट भरती निघाली, याची सुद्धा संपूर्ण माहिती बघा आणि लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा, हे महत्त्वाचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, त्यापूर्वी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन असते, टच करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीनचा मी संपूर्ण माहिती करू शकेल. संपूर्ण माहिती करू शकली म्हणजे तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. जर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करू शकला तेव्हा तुम्हाला नोकरी मिळू शकेल मित्रांनो. तर लवकरात लवकर याची संपूर्ण माहिती बघा आणि यामध्ये अर्ज दाखल करा, हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा तुम्ही, ही जो भरती निघाली ती खूप मोठी भरती निघाली मित्रांनो. याची क्वालिटी वाढवून घ्या मित्रांनो आणि चौकट बटन टच करून द्या खाली. आता बघा चौकट बटन असं मित्रांनो खाली, तर टच करून द्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ फुल स्क्रीन दिसेल मित्रांनो. आणि याची क्वालिटी वाढवून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती करून जाईल मित्रांनो. तुम्ही वाचू सुद्धा शकाल अशी माहिती तुम्हाला आम्ही देत असतो मित्रांनो. नवीन चॅनल ओपन केला आहे, सर्वजण ह्यामध्ये सबस्क्राईबला प्रेस करताय, बेल आयकॉन दाबताय. लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा आणि बेल आयकॉन दाबा. तर बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली तर ही भरती मित्रांनो NFL मित्रांनो. NFL म्हणजे मित्रांनो नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मित्रांनो. NFL नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये 123 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. 123 जागांसाठी भरती निघाली. तर बघा मित्रांनो, तुम्ही म्हणाले 123 जागांसाठी भरती निघाली, इथे आम्हाला 44 जागा दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्याच्यात तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघा मित्रांनो, 44 जागा मित्रांनो, 44 + 79 जागा मित्रांनो, अशी टोटल जागा मित्रांनो 123 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. 123 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. तर ही जो भरती निघाली मित्रांनो, ही भरती खूप मोठी भरती निघाली मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला 44 जागा आणले मित्रांनो, म्हणजे 44 जागासाठी जी भरती निघाली मित्रांनो त्यावर तुम्हाला आणले मित्रांनो. आणि 79 जागासाठी मित्रांनो, 79 जागासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ टाकले मित्रांनो अगोदर चॅनलवर. तुम्ही तो चॅनल जाऊन तुम्ही बघू शकता. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. तुम्हाला नाव सुद्धा सांगतो मित्रांनो, चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. चॅनल जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता, कारण की मित्रांनो एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती असतो. तर लवकरात लवकर चॅनल जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये लवकरात लवकर अर्ज दाखल करा, तेव्हा तुम्हाला नोकरी मिळेल मित्रांनो. आता ही जो भरती मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा 44 जागासाठी याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, टोटल जागा दिले तुम्हाला 44 जागांसाठी भरती निघाली. इथं बघा पद क्रमांक दिलं आहे, इथं पदाचे नाव दिले, इथं पसंती दिले. पहिलं पद मित्रांनो मॅनेजमेंट ट्रेनिंग HR, त्यासाठी मित्रांनो 19 जागा दिल्या आहे. दुसरं मित्रांनो पद क्रमांक दुसरे मित्रांनो मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग, त्यासाठी मित्रांनो 25 जागा दिल्या आहे. अशी टोटल जागा मित्रांनो 44 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. आता ह्यामध्ये पुढचा मुद्दा मित्रांनो शिक्षण पत्ता. त्यामध्ये शिक्षण पत्ता दिले मित्रांनो. SC ST यांना 50% गुण पाहिजे मित्रांनो. SC ST यांना 50% गुण पाहिजे. आता बघा तर पद क्रमांक 1 साठी मित्रांनो, पद क्रमांक 1 साठी मित्रांनो ह्यामध्ये असे 60% गुण असे MBA किंवा पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा झाला पाहिजे. आता बघा मित्रांनो, पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा कशामध्ये झाला पाहिजे, तर मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं पर्सनल मॅनेजमेंट अँड इंडस्ट्रियल रिलेशन्स किंवा ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट किंवा HR ह्यामध्ये झालं पाहिजे मित्रांनो. तरच तुम्ही पद क्रमांक 1 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता मित्रांनो, पद क्रमांक 2 दिले मित्रांनो. पद क्रमांक 2 साठी मित्रांनो दिले तुम्हाला इथं बघा मित्रांनो 60% गुणासह MSc पाहिजे मित्रांनो. 60% गुणासह MSc ॲग्रिकल्चरमध्ये झालं पाहिजे किंवा मित्रांनो समतुल्य, आणि किंवा
मित्रांनो MBA किंवा PG DBM मार्केटिंगमध्ये झालं पाहिजे किंवा ॲग्री बिझनेसमध्ये झालं पाहिजे किंवा मार्केटिंग झालं पाहिजे मार्केटिंगमध्ये मित्रांनो ॲग्री बिझनेस मार्केटिंगमध्ये किंवा मित्रांनो इंटरनॅशनल मार्केटिंग मार्केटिंगमध्ये झालं पाहिजे किंवा रुरल मॅनेजमेंटमध्ये झालं पाहिजे आणि मित्रांनो BSc ॲग्रिकल्चर पाहिजे मित्रांनो. तरच तुम्ही पद क्रमांक 2साठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक 2 मध्ये मित्रांनो 25 जागा दिल्या आहे, तरच तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता. आता बघितलं मित्रांनो शैक्षणिक पात्रता. आता पुढचं म्हणतो तर ह्यामध्ये वाय चॅट, त्यामध्ये वाय चॅट बघा मित्रांनो काय आणि तुम्हाला सांगितलं मित्रांनो आमच्या चॅनल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असेल मित्रांनो. पदाचे नाव काय, पसंती काय दिले, शिक्षण पात्रता काय, वाय चॅट काय, नकोश ठिकाण कुठे, फी किती, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय, तुम्हाला अशी संपूर्ण माहिती देत असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती करून जाईल मित्रांनो आणि तुम्ही लवकरात लवकर ते व्हिडिओ बघू शकाल आणि त्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. कारण की मित्रांनो अशी माहिती देत असतो की तुम्ही ते वाचू सुद्धा शकाल आणि समजू सुद्धा शकाल मित्रांनो. अशी तुम्हाला माहिती आम्ही देत असतो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता ह्यामध्ये मित्रांनो वाय चॅट, त्यामध्ये वाय चॅट मित्रांनो 30 एप्रिल 2019 रोजी मित्रांनो 29 वर्षापर्यंत मित्रांनो, म्हणजे 18 ते 29 वर्षापर्यंत वाय चॅट दिले. SC ST यांना 5 सूट दिली मित्रांनो, OBC यांना 3 वर्ष सूट दिली मित्रांनो. 9 ठिकाण दिले मित्रांनो, संपूर्ण भारत आहे 9 ठिकाण. आता यामध्ये फी बघत होतो, तर यामध्ये फी मित्रांनो जनरल OBC यांना 700 रुपये मित्रांनो, SC ST PWBD एक सर्व्हिसमॅन मित्रांनो, एक सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. बघा मित्रांनो पुन्हा सांगतोय, जनरल OBC यांना 700 रुपये, SC ST PWBD एक सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये जो अर्ज दाखल करेल त्याला ही नोकरी मिळेल मित्रांनो. फीकडे बघू नका मित्रांनो. 700 रुपये जरी जास्ती वाटत असेल मित्रांनो तुम्हाला, तर त्याकडे बघू नका. कारण मित्रांनो ही जो पद आहे मित्रांनो ती खूप वरच्या लेवलचे, यामध्ये किती पगार असेल मित्रांनो त्याकडे त्याचा विचार करून ह्यामध्ये अर्ज दाखल करा मित्रांनो. आणि मित्रांनो खरं सांगतो, तुमचं जर ह्यामध्ये सिलेक्शन झालं तर तुमची लाईफ सेट होऊन जाईल, तुमचा परिवार सुखत राहील मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो ह्यामध्ये अर्ज दाखल करणं हे महत्त्वाचं आहे. फीकडे बघू नका, जास्ती फी नाही मित्रांनो. आता बघा मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 14 जून 2019 मित्रांनो, संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मित्रांनो. 14 जून 2019 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. तर लवकरात लवकर मित्रांनो 14 जून 2019च्या आतच तुम्ही लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करून द्या. हे महत्त्वाचं मित्रांनो, हे महत्त्वाचं असतं अर्ज दाखल करणं, तेव्हा तुम्हाला नोकरी मिळेल मित्रांनो. तर महत्त्वाची बाब मित्रांनो अशी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका. लाईक करताना म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो आणखी नवीन व्हिडिओ करण्यासाठी. आणि महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या परिवारामध्ये जर ही शिक्षण पात्रता मित्रांनो तुमच्या बहिणीने किंवा तुमच्या भाऊने जर कंप्लीट केली असेल, बघा मित्रांनो ही शिक्षण पात्रता दिली, ही शिक्षण पात्रता तुमच्या बहिणीने किंवा तुमच्या भाऊने कंप्लीट केली असेल तर त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. किंवा तुमच्या फ्रेंडने केलं असेल तर त्यांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा ह्यामध्ये अर्ज दाखल करायचं. आणि महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुम्ही जर अजून सुद्धा आमचे चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या आणि बेल आयकॉन दाबून द्या मित्रांनो. कारण की मित्रांनो जो चॅनल मित्रांनो दररोज नवीन तो खास करून नवीन ओपन केला आहे, खास करून तरुण वर्गासाठी ओपन केला आहे. कारण त्यांना लवकरात लवकर नोकरीची माहिती मिळावी हाच आमचा हेतू असतो आणि त्यांना लवकरात लवकर नोकरी मिळाली तर आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला दररोज नवीन एकही दिवस चुकतो तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट माहिती मिळते मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.